हाय स्टूडेंट्स, आई एम शेखर मांडे, वेलकम यू वंस अगेन माय यूट्यूब चैनल। नाउ इन क्लास 11, इन प्रीवियस वीडियोस यू हैड सीन फर्स्ट डायरेक्टेड एंगल, टर्म्स रिलेटेड टू डायरेक्टेड एंगल, नेक्स्ट द सिस्टम ऑफ मेजरमेंट ऑफ एंगल्स, दैट इज सेक्सागेसिमल सिस्टम एंड सर्कुलर सिस्टम, डिग्री मेजर एंड रेडियन मेजर, एंड द रिलेशन बिटवीन डिग्री मेजर एंड रेडियन मेजर, एंड द एग्जाम्पल बेस्ड ऑन दिस रिलेशन we had seen this in previous videos. Now in this video we will define new terms, that is length of arc and area of a sector. Now this is two things are related with circle. ya apan ka circle cha babtit don goshti bagnar hai, ka length of arc apan ya purvi define kele, length of arc 10th madhe geometry madhe, this is length of arc and this part is called area of this is sector, so this is area of sector. Now length of arc is nothing but the, first we take length of arc. Now length of arc is related with circumference, and let r is the radius of circle, theta is the central angle in radian measure. Note that theta kasa paije aplyala radian measure madhe, theta is in radian measure. Again s is the length of an arc. Now here, this length of an arc is proportional to the central angle. If angle is increased झालं तर length of arc पण काय होईल, इन्क्रीज होईल. मग काय लिहिते बघा, आता थीटा आउट पूर्ण मेजर किती सर्कलचं, 2 pi आउट ऑफ किती घेतो आपण, थीटा घेतोय, बरोबर. अगेन लेंथ ऑफ आर्क, दिस इज यस, इट इज अ पार्ट ऑफ सर्कमफरन्स, पूर्ण सर्कमफरन्सचा एक पार्ट आहे 2 pi r. So what we get, if we solve this, 2 get cancelled, pi get cancelled, we get theta is equal to s by r, that is s is equal to r theta, we get this relation. So then काय होतं आपलं, s is equal to r theta, this is the formula for length of an arc. Now here, where r is the radius of circle and theta must be in radian, if we have given theta in degree, convert it into radian by relation we know. Second thing is area of sector. Now let r is radius of circle. Now which is sector, this angle is theta, r is the radius of circle, theta is the central angle in radian measure, a is the area of sector. Now what is area of sector? Is also proportional to central angle. If angle is increased, area is also increased. If we increase this central angle, then area also increase. So area proportional to central angle. So theta out of 2 pi we take theta. Now area is the part of area of circle. This area of sector is the part of circle, area of circle. So area of circle is pi r square. So what we get? pi get cancel, theta by 2 is equal to a r square. So keep a as it is, r square ikade del 1/2 theta r square ka, one a is equal to 1/2 r square theta. This is the formula for area of sector. So a is equal to, then
ए इज इक्वल टू 1/2 आर स्क्वेअर थीटा. दिस इज फॉर एरिया ऑफ सेक्टर. एरिया ऑफ सेक्टर इज इक्वल टू 1/2 आर स्क्वेअर थीटा, वेअर आर इज द रेडियस ऑफ सर्कल, थीटा इज द सेंट्रल अँगल इन रेडियन मेजर. राईट, नाऊ वील टेक एक्सरसाइज 1.2 व्हिच डिपेंड अपॉन एरिया ऑफ सेक्टर अँड लेंथ ऑफ आर. नाऊ क्वेश्चन नंबर 1, फाइंड द लेंथ ऑफ एन आर ऑफ अ सर्कल विच सबटेंड्स एन अँगल ऑफ 108 degrees ॲट द सेंटर इफ द रेडियस ऑफ द सर्कल इज 15 cm. नाऊ रेडियस इज आर इज इक्वल टू 15 cm, थीटा इज इक्वल टू 108. नाऊ दिस इज इन डिग्री, कन्वर्ट इट इन टू रेडियन. काय करावं लागेल, पाय अपॉन 180. सो 108/180 इट इज 36 3s अँड 36 5s. 36 36 गेट कॅन्सल. सो 3 by 5 pi. नाऊ लेंथ ऑफ एन आर्क, यस इज इक्वल टू काय फॉर्म्युला, आर थीटा. सो आर इज 15, थीटा इज 3 by 5 pi. 5 3s 15, 3 × 3, सो 9 pi cm. हिअर रेडियस इज इन सेंटीमीटर, सो हिअर वी राईट द लेंथ ऑफ आर्क इज ऑल्सो इन सेंटीमीटर, सो 9 pi cm. नाऊ वील टेक क्वेश्चन नंबर 2, द रेडियस ऑफ ए सर्कल 9 cm, फाइंड द लेंथ ऑफ एन आर्क ऑफ दिस सर्कल विच कट्स ऑफ ए कॉर्ड ऑफ लेंथ इक्वल टू लेंथ ऑफ रेडियस. पहा ह्याच्यात काय दिलेलं आहे आपल्याला, थीटा दिलेलं नाही आपल्याला, थीटा फाइंड आउट करायचं, पण कंडिशन दिलेली द कॉर्ड, लेंथ ऑफ कॉर्ड दॅट इज विच इज फॉर्म बाय लेंथ ऑफ आर्क और जस्ट आर्क रिलेटेड टू लेंथ ऑफ आर्क. दिस कॉर्ड सपोज ए बी इज द लेंथ ऑफ आर्क अँड ए बी इज द कॉर्ड. नाऊ व्हॉट इज कंडिशन, दॅट इज फाइंड द लेंथ ऑफ एन आर्क ऑफ दिस सर्कल विच कट्स ऑफ अ कॉर्ड ऑफ लेंथ इक्वल टू लेंथ ऑफ रेडियस, दॅट इज ओ ए ओ बी अँड ए बी आर इक्वल. रेडियस किती दिली आपल्याला, 9 cm. आता इथे बघा कोणता ट्रँगल तयार होईल, ट्रँगल ओ ए बी. हा ट्रँगल ओ ए बी इज इक्विलॅटरल ट्रँगल, ओ ए इज इक्वल टू ओ बी वाय रेडियस रेडियाय अँड ए बी इज इक्वल टू लेंथ ऑफ रेडियस. सो दिस 3 are equal, 3 sides ऑफ ट्रँगल ओ ए बी आर इक्वल अँड देअर फॉर इट इज इक्विलॅटरल ट्रँगल अँड इच अँगल इज 60 degrees. सो इट इज दिस कंडिशन इज हिडन इन दिस एक्झाम्पल. सो वी गेट अँगल दिस ए ओ बी इज इक्वल टू 60 degrees गिवन आर इज इक्वल टू 9 cm एज शोन इन फिगर ओ ए इज इक्वल टू ओ बी इज इक्वल टू ए बी 9 cm. देअरफोर ट्रायंगल ओ ए बी इज एन इक्विलॅटरल ट्रायंगल अँड देअरफोर अँगल ए ओ बी दॅट इज थीटा इज इक्वल टू 60 degrees. 60 degrees मीन्स 5/3 radian अँड देअरफोर लेंथ ऑफ आर्क एस इज इक्वल टू आर थीटा, दॅट इज आर इज 9, थीटा इज 5/3, सो 3 pi cm. रेडियस इज इन सेंटीमीटर, सो लेंथ ऑफ आर्क ऑल्सो इन सेंटीमीटर. नाऊ वील टेक क्वेश्चन नंबर 3, फाइंड द अँगल इन डिग्री सबटेंडेड ॲट द सेंटर ऑफ अ सर्कल बाय अन आर्क हुज लेंथ इज 15 cm.
इफ द रेडियस ऑफ द सर्कल इज 25 सेंटीमीटर. आता काय दिलं आपल्याला, थीटा काढायचं आहे, लेंथ ऑफ आर्क दिले, एस दिलेलं आहे, आर दिलेलं आहे. गिवन आर इज इक्वल टू 25 सेंटीमीटर, एस इज इक्वल टू 15 सेंटीमीटर. काय फाईंड करायचं, थीटा. नाव एस इज इक्वल टू काय, आर थीटा, एस 15, आर 25, थीटा इज इंटू थीटा. देअरफॉर थीटा इज इक्वल टू पा, एस इज इक्वल टू आर थीटा, एस 15, आर 25 इंटू थीटा. थीटा इज इक्वल टू काय, आता 25 काय डिवाइड होईल, 15/25. नाव धिस इज इन रेडियन ना, सो 5 3 जा 5 5 जा. आपल्याला काय सर पाहिजे डिग्रीमध्ये, मग काय आता याला काय करावं लागेल आपल्याला, 3/5 180/π कितीला आता बघा, थीटा इज इक्वल टू 36/5 जा. पण लक्षात ठेवा, 3 × 36 5 × 36 किती होतं, 180/π, सो 108/π डिग्री. दिस इज युअर आन्सर. नाउ नेक्स्ट क्वेश्चन इज, अ पेंडुलम ऑफ लेंथ 14 सेंटीमीटर ऑसिलेट्स थ्रू अन अँगल ऑफ 18 डिग्री, फाइंड द लेंथ ऑफ इट्स पाथ. आता सिंपल पेंडुलम काय दिलं, एक पेंडुलम दिलेलं आहे, जर आपण काय घेतलं एक दोरा घेतला स्ट्रिंग आणि त्याला जर काय केलं असेल वेळ बांधला तर हे काय होईल, क्लॉकचा पेंडुलम बघितला तुम्ही बरोबर, हे हा काय त्याचा पाथ आहे. काय दिलं आपल्याला, थ्रू अन अँगल ऑफ 18 डिग्री फाइंड द लेंथ ऑफ इट्स पाथ. नाउ धिस इज द पाथ, इट ऑसिलेट्स फ्रॉम धिस प्लेस टू धिस. आता लेंथ काय राहील, नाव धिस इज नथिंग बट आर्क ऑफ सर्कल, धिस इज आर्क ऑफ सर्कल अँड धिस इज द रेडियस. सपोज वो ए बी, इट इज ऑसिलेट्स फ्रॉम ओ ए टू ओ बी. सो लेंथ ऑफ पेंडुलम इज नथिंग बट रेडियस ऑफ धिस आर्क, सो 14 सेंटीमीटर. अगेन अँगल, सेंट्रल अँगल इज 18 डिग्री, सो हिअर आर इज इक्वल टू 14 सेंटीमीटर, थीटा इज इक्वल टू 18 डिग्री, कन्वर्ट इट इन टू रेडियन, 18 × π/180 रेडियन, सो π/10 रेडियन. सो लेंथ ऑफ पाथ एस इज इक्वल टू आर थीटा, आर इज 14 × π/10, सो 27 जा 25 जा, 7π/5 सेंटीमीटर इज द लेंथ ऑफ धिस पाथ. नाउ डियर स्टूडेंट, क्वेश्चन नंबर 5 इज, टू आर्क्स ऑफ द सेम लेंथ सबटेंड्स अँगल ऑफ 60 डिग्री अँड 75 डिग्री ॲट द सेंटर्स ऑफ टू सर्कल्स, व्हॉट इज द रेशो ऑफ द रेडियाय ऑफ टू सर्कल्स. रेडियाय ऑफ टू सर्कल्स काय करायचं बघायचं, क्वेश्चन एकदा तुमचा वाचायचं आहे. काय दिलेलं आपल्याला, दोन सर्कल दिलेले आणि ह्या दोन सर्कलच्या बाबतीत काय दिलेलं आपल्याला, की जस्ट एक 60 डिग्री आणि दुसरा काय 75 डिग्री. हां, हे काय 75 डिग्री, याची रेडियस काय घेऊ आपण, आर वन, याची काय घेऊ आर टू, जस्ट लेंथ ऑफ आर्क एस वन, इकडे काय घेऊ आपण एस टू. लेट काय काय दिलं आपल्याला, अँगल दिले आर वन आणि आर टू, हा रेशो फाईंड करायचा आपल्याला, आणि एस वन इज इक्वल टू एस टू दिलेले, एस वन आणि एस टू आर इक्वल. क्वेश्चन रीड करायचं, त्याचं अनालिसिस करायचं, त्याला आपल्या मॅथमॅटिकल फॉर्ममध्ये लिहिण्याचा प्रयत्न करायचा. लेट आर वन इज द रेडियस
ऑफ सर्कल ऑफ फर्स्ट सर्कल S1 is the length of arc, theta 1 is equal to 60 degree, is the central angle. That is theta 1 is equal to काय आपल्याला लेंथ ऑफ आर्क काढण्यासाठी आपल्याला कशात पाहिजे, रेडियन मेजरमध्ये. सो पाय बाय 3 रेडियन. ऑल्सो R2 इज द रेडियस ऑफ सेकंड सर्कल. S2 इज द लेंथ ऑफ आर्क and theta 2 is equal to 75 degree. Yala 75 degree is the central angle. Now therefore theta 2 yala kay karula aplyal radian madhe pi upon 180 radian. So 15 5s are अँड 15 12 जा 5π/12 रेडियन. नाव S1 इज इक्वल टू R1 थिटा 1 अँड S2 इज इक्वल टू R2 थिटा 2. आपण R1 S1 डिफाईन केले, R1 डिफाईन केलं, S1 डिफाईन केलं, थिटा 1 सेम R2 S2 अँड थिटा 2. आता काय आपलं S1 इज इक्वल टू काय R1 थिटा 1, S2 इज इक्वल टू काय R2 थिटा 2. देअरफोर S1 R1 थिटा 1 इज π/3 अँड S2 इज इक्वल टू R2 5π/12. बट व्हॉट इज कंडिशन, बट S1 इज इक्वल टू काय काय फाईंड करायचं आपल्याला, R1 इज टू R2 रेशो फाईंड करायचा त्यांचा. बट S1 इज इक्वल टू S2 लेंथ ऑफ आर्क इज इक्वल, देअर फॉर व्हॉट वी गेट, R1 इंटू π/3 R2 इंटू 5π/12. देअर फॉर R1 इज टू R2 इंटू हे तिकडे आता नका रेसिप्रोकल होईल 3π. So what do we get? Pi pi get cancel, 3 1s are 3 4s are 5/4. Therefore ratio of radii is equal to 5:4. Okay, now question number 6 is the area of circle is 25π² cm. Find the length of its arc subtending an angle of 144 degree at the center. Also find the area of the corresponding sector. आता काय दिलेलं आहे इथे बघा, लेंथ काढायचं, वी हॅव टू फाइंड लेंथ. आपल्याला सेंट्रल अँगल थिटा दिलेलं आहे, बट रेडियस इज नॉट गिवन डायरेक्टली, इनडायरेक्ट दिलेलं आहे. काय दिलं आहे, एरिया ऑफ सर्कल, लेट आर इज द रेडियस ऑफ सर्कल, एरिया ऑफ सर्कल इज किती दिलं आपल्याला 25π स्क्वेअर सेंटीमीटर गिवन. देअरफोर व्हॉट इज एरिया, पाय आर स्क्वेअर इज इक्वल टू 25π. सो पाय पाय गेट कॅन्सल, आर स्क्वेअर इज इक्वल टू 25. Therefore r is equal to 5. We take only positive square root because radius is the length and length is always positive quantity. So we take only positive square root. So r is equal to 5. Also theta is equal to 144 degree, convert it into radian. So 144 pi upon 180, so 36
फोर जा अँड 36 फाईव्ह जा. सो 36 गेट कॅन्सल, 4π/5 रेडियन, दिस इज युअर थीटा. नाउ फर्स्ट वन, लेंथ ऑफ आर्क एस इज इक्वल टू आर थीटा. सो व्हाट इज आर? 5, 4π/5. सो 5 गेट कॅन्सल, 4π सेंटीमीटर, लेंथ इज इन सेंटीमीटर. सेकंड, एरिया ऑफ सेक्टर, वन हाफ आर स्क्वेअर थीटा. सो वन हाफ, व्हॉट इज आर? 5² थीटा इज 4π/5. सो 2 2 जा 4 अँड 1 5 इट कॅन्सल. सो व्हॉट यू गेट? जस्ट 110π² दिस 25 × 400 100 ÷ 10, दॅट इज 10π² सेंटीमीटर. ओके, नाउ क्वेश्चन नंबर 7 इज, OAB इज अ सेक्टर ऑफ द सर्कल हॅविंग सेंटर O अँड रेडियस 12 सेंटीमीटर. इफ मेजर ऑफ अँगल AOB इज 45 degrees, फाइंड द डिफरन्स बिटवीन द एरिया ऑफ सेक्टर OAB अँड ट्रँगल OAB. क्वेश्चन थोडंसं आपण चेंज केलेलं आहे टेक्स्टमध्ये, इथं दोन्ही ठिकाणी सेक्टर दिलेलं आहे, आपण इथं ट्रँगल OAB घेतलं. असे एक्झाम्पल्स आपण 10th केलेले आहे. जस्ट आता याच्यात आपल्याला न्यू फॉर्म्युला यूज करायचे, ट्रिग्नॉमेट्री. चल आता OAB इथं काय 45 degrees दिलेले आहे, रेडियस किती दिली? 12. आता मागच्या वर्षी लास्ट 10th बघा, आपण एक फॉर्म्युला बघितला, एरिया ऑफ ट्रँगल OAB इज इक्वल टू 1/2 r² sin θ. थीटा दिलेलं 45 आणि एरिया ऑफ सेक्टरसाठी काय आपल्याजवळ? 1/2 r² θ. आता बघा काय लेट, आर इज इक्वल टू 12 सेंटीमीटर, थीटा इज इक्वल टू 45 degrees, दॅट इज 5/4 रेडियन. नाउ डिफरन्स बिटवीन एरिया ऑफ सेक्टर OAB मायनस एरिया ऑफ ट्रँगल AOB. सो डिफरन्स बिटवीन एरिया ऑफ सेक्टर, जस्ट इज इक्वल टू, नाउ व्हाट वी गेट? 1/2 r² θ मायनस 1/2 r² sin θ. बी रिमेंबर ऑलवेज, दॅट इज द अँगल एरिया ऑफ ट्रँगल इज, इफ थीटा इज प्रोव्हाइडेड देन 1/2 r² sin θ. लक्षात ठेवा, आपण 10th बघितलेलं आहे हा फॉर्म्युला. सो 1/2 r² कॉमन, और जस्ट कॅल्क्युलेट, 1/2 r² θ इज 5/4, 1/2 r² sin θ इज sin 45 degrees. नाउ व्हाट डू गेट? 2 1 जा 2 6 जा 4 1 जा 4 3 जा 6 × 3 × π. हियर 1/2 12 × 12, 1/√2. सो 18π मायनस, नाउ 2 6 जा 12, 18π 6 × 12 1/√2. हिअर आय रॅशनलाइज द डिनॉमिनेटर, 18π मायनस 6 × 12 √2/2. 2 1 जा 2 3 जा
मायनस 36 रूट 2 और वी कैन टेक 8 इन कॉमन पाई माइनस 2 रूट 2 स्क्वायर सेंटीमीटर इज द डिफरेंस बिटवीन द एरियाज ऑफ ट्रायंगल ओ ए बी एंड सेक्टर ओ ए बी. नाउ एग्जाम्पल इज सेम एज लास्ट ओनली वर्ड्स आर डिफरंट. ओ पी क्यू इज द सेक्टर ऑफ सर्कल हैविंग सेंटर एट ओ एंड रेडियस इज 15 सेंटीमीटर एंगल पी ओ क्यू इज 30 डिग्री फाइंड द एरिया एनक्लोज बाय आर्क पी क्यू एंड कॉर्ड पी क्यू. कोणता हा एरिया काढायचा. मागच्या वेळेस फक्त काय विचारलेलं होतं डिफरन्स बिटवीन सेक्टर ऑफ सर्कल मायनस एरिया ऑफ ट्रायंगल हे दिलेलं होतं आपल्याला बरोबर. आता याच्यात काय दिलेलं बघा फक्त आपल्याला हा सेडेड रिजन फाईंड करायचा आहे बघा. त्याला आपण काय म्हणतो सेगमेंट ऑफ सर्कल. याला आपण टेंथमध्ये काय म्हटलेलं सेगमेंट ऑफ सर्कल. गिवन आर इज इक्वल टू 15 सेंटीमीटर थीटा इज इक्वल टू 30 डिग्री ॲज शोन इन फिगर पाय बाय 6 रॅडियन ॲज शोन इन फिगर एरिया ऑफ शेडेड रिजन एरिया ऑफ सेक्टर ओ पी क्यू मायनस एरिया ऑफ ट्रायंगल ओ पी क्यू. सो व्हाट वी गेट वन हाफ आर स्क्वेअर थीटा वन हाफ आर स्क्वेअर साईन थीटा. सो वन बाय टू 15 स्क्वेअर व्हॉट इज थीटा पाय बाय 6 हिअर 1/2 15 स्क्वेअर साईन 30. सो वी कॅन टेक 1/2 कॉमन 15 और जस्ट वी कॅन कॅन्सल हिअर 15 इंटू 15 पाय बाय 6 1/2 15 इंटू 15 साईन 30 इज 1/2 नथिंग इज कॅन्सल 3 5 3 2. सो 5 इंटू 15 75 5 इंटू 15 75 पाय अपॉन 2 इंटू 2 4 हिअर आल्सो 225 बाय 4 15 स्क्वेअर इज 225 2 इंटू 2 4 सो व्हॉट इज कॉमन 75 बाय 4 कॉमन हिअर पाय मायनस 3 इज स्क्वेअर सेंटीमीटर इज द रिक्वायर्ड एरिया. नाव क्वेश्चन नंबर 9 द पेरीमीटर ऑफ ए सेक्टर ऑफ द सर्कल ऑफ एरिया 25 स्क्वेअर सेंटीमीटर. द पेरीमीटर पेरीमीटर मीन्स द आउटलाईन डेट दिस इज सर्कल अँड दिस इज सेक्टर ओ ए बी. सो पेरीमीटर मीन्स ओ ए प्लस दिस लेंथ ऑफ ए बी अँड ओ बी राईट. सो ओ ए अँड ओ बी इज इक्वल टू आर अँड दिस इज यस ही ले हे किती दिले आपल्याला 25 पाय नाही सॉरी हिज 20 सेंटीमीटर हे पेरीमीटर किती दिले 20 सेंटीमीटर आणि एरिया ऑफ सर्कल काय दिलेला आहे 25 स्क्वेअर सेंटीमीटर. आता याच्यावरून काय करू शकतो आपण रेडियस आर काढू शकतो यस काढायचं आहे बरं. आणि त्याच्यानंतर एरिया ऑफ सेक्टरसाठी आपण मागच्या एक फॉर्म्युला बघितलेला आहे टेंथला वन हाफ आर इंटू लेंथ ऑफ आर हो. आपण आता लेट आर इज द रेडियस ऑफ सर्कल एरिया ऑफ सर्कल इज 25 पाय स्क्वेअर सेंटीमीटर देअरफोर पाय आर स्क्वेअर 25 पाय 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 गेट कॅन्सल आर इज आर स्क्वेअर इज इक्वल टू 25 देअरफोर आर इज इक्वल टू 5. लेट यस इज द लेंथ ऑफ आर देअरफोर आर प्लस आर प्लस यस इज इक्वल टू 20 गिवन. मग काय आता आर आर इज 5 प्लस 5 प्लस यस
and therefore 10 plus s is equal to 20 and therefore s is equal to 10. Yes, length of arc is 10. Now area of sector, काय एरिया ऑफ सेक्टरसाठी काय फॉर्म्युला बघितले आपण लास्ट इयरला, आठवतो का? वन हाफ रेडियस इंटू लेंथ ऑफ आर्क, वन हाफ रेडियस इंटू लेंथ ऑफ आर्क, मग काय लागतो? वन बाय टू आर इंटू एस फाईव, व्हॉट इज एस? टेन. सो 50/2 मीन्स 25 स्क्वेअर सेंटीमीटर. Now question number 10 is same as last 9th one. The perimeter of the sector of the circle is, circle of area 64 pi square centimeter is 56 centimeter. Same आपल्याला मागच्या सारखंच काय दिलं आहे, याचा पेरिमीटर दिलेला आहे. फाइंड द एरिया ऑफ द सेक्टर, एरिया ऑफ सर्कल किती दिला? 64 पाय स्क्वेअर सेंटीमीटर. आता आधी काय काढूया आपलं, नाव एरिया ऑफ सर्कल 64 पाय स्क्वेअर सेंटीमीटर, हिअर आर इज द रेडियस, एस इज द लेंथ ऑफ आर करस्पॉन्डिंग टू रिक्वायर्ड सेक्टर. सो पाय आर स्क्वेअर इज इक्वल टू 64 पाय, सो पाय पाय गेट कॅन्सल, आर स्क्वेअर इज इक्वल टू 64 अँड देअरफोर आर इज इक्वल टू 8 सेंटीमीटर इज द रेडियस. नाव by given r plus s is equal to 56, so 8 plus 8 plus s 16 plus s is equal to 56, therefore s is equal to 56 minus 16, that is 40. Now area of sector, वन हाफ आर इंटू एस, सो वन बाय टू, व्हॉट इज आर? 8, एस इज 40, सो 2 वन जा 2, 8 इंटू 20, 160 स्क्वेअर सेंटीमीटर इज द लास्ट आन्सर. नाव नेक्स्ट एम सी क्यूज वी विल सी इन नेक्स्ट एपिसोड. कनेक्ट विथ अस.